आज इकडे कसली साफसफाई चालू आहे? कोलंबी काय काय जणांची डोकी पहिलीच निघतात. आपण डोका नाही काढायचा आहे, डोका कापून घ्यायचा आहे. पुढचं टोक असतं ना ते कापून टाकायचं. आता हे दाखवते बघ, हे वही कोलंबी आहे ना, हे लागतं टोक, हे बघ हे सुईसारखं आहे बघ, ते पटकन टोचेल. म्हणजे पुढची शेंडी आहे ना अशी डोळ्यापर्यंत उडवून टाकायची आणि हे पाठचा भाग आहे ना साल काढायचा. म्हणजे डोक्यामध्ये आहे ना चांगली टेस्ट येते, त्यांच्या सगळ्या डोक्यामध्येच असतो सामान. अशी म्हणजे डोक्याचा भाग ठेवलायस? डोक्याचा भाग ठेवलाय. बाहेर दाखव गडबड पोराची. 6 महिन्यांनी आमच्याकडे आज गडबड आहे. आज कोलंबीचं आपल्याला कोणती रेसिपी बघायला भेटणार? आज कोलंबी बिर्याणी बनवते. कोलंबी बिर्याणी बाहेर बघायला आवाज येतो ना, तुम्हाला दाखवतो आज बाहेरचा आवाज. बानी नमस्ते. आज मी बिर्याणी बनवते कोलंबीची बटाटा टाकून. तर तुम्हाला दाखवते कशी करायची ती. आता हा पहिला मसाला वाटून घेते. ही कढीपत्त्याची पानं घेतलीत बघा, 10-12 आहे. हे 4 हिरवी मिरची, खोबरं ओलं, हे 10-12 बदाम आहेत, कोथिंबीर आहे आणि हे लसूणचे पाकळे 10-15 आणि आल्याचा तुकडा आहे मोठा. हे आता सर्व आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे ओलं खोबरं आहे नारळाचं. हे आपली बिर्याणीचं मसाला ग्रेव्ही हे चांगली वाटून घेतले. आता तुम्हाला दुसरं दाखवते. हे तांदूळ बघा स्वच्छ धुवून आहे ना त्याच्यात पाण्यात ठेवलेले आहे आणि पाणी ठेवलंय. पाणी बघा तांदळाच्या वर होता, पाणी किती जिरला बघा. म्हणून तांदूळ आहे ना सुके धुवून नाही ठेवायचे, पाणी ठेवायचं त्याच्यामध्ये. हे बघा असं पाणी. ही बटाटी कापून घेतली बघा, असे लांब लांब थोडेसे तुकडे करून घेतले आणि ही 4 बटाटी आहे, एवढी छोटी छोटी 4 बटाटी आहे. तुम्हाला आवडली तर तुम्ही आणखी पण घालू शकता, तुम्हाला नाही आवडली तर नाही घालू शकत असं. आता ही बटाटी आपल्याला फ्राय करायची आहे. तेल टाकलंय कढईमध्ये, तेलामध्ये चांगली गोल्डन कलर येईपर्यंत ती फ्राय करायची आहे. आपली बटाटी फ्राय होतात आहे, कारण बटाट्यात खूप वेळ लागतो ना. तोपर्यंत आपण बाकीचं करून घ्यायचे, तोपर्यंत हळूहळू आहे ना फ्राय होतात. आता ही आपली टोमॅटो घेतली आहे. टोमॅटो आपल्याला किसायची आहे. आज मी किसून घेते कारण ग्रेव्ही आहे ना चांगली बनायला पाहिजे म्हणून. बघा इकडे आपली दिल आलेली आहे. दिल कशी होते तू? इकडे ये. बटाटी बघा चांगली फ्राय झाली आहे, पण अजून थोडी व्हायची आहे. लाल कलर आला पाहिजे बटाट्यांना. तोपर्यंत आपण काय करायचं, इथे जरा कोलंबीला मॅरिनेट करूया. आता मी सगळे मसाले आहेत ना डायरेक्ट मी कोलंबीमध्ये टाकते. सांगितलं नाही. 1.5 चमचा मी मिरची पावडर घेतली होती, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा हळद. त्याच्यामध्ये आपल्याला ही ग्रेव्ही. आता याच्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. दही बघा घरी लावलेलं आहे, कसा घट्ट आहे बघा, गाढा झाला एकदम. आता हे 4 चमचे दही टाकते.
त्याचं हंकट सारखं झालंय हा. है ना. म्हणजे गरम दूध आपलं चांगलं आटवलं ना मग असा अंकट सारखा दही बनतो. जसं काम झालं तसं फ्रीज मध्ये परत ठेवायचं. लगेच ठेवायचं. आपली बटाटी काढून घेते. फ्राय चांगली झाली. बटाटी बघा मस्त फ्राय झाले. आता मी त्याच्यामध्ये आहे ना मला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे गोल्डनचा कांदा करायचा आहे. किती कांदे आहेत ते? हे कांदे आहे ना 2 आहेत. 2 मोठे कांदे आहेत. 2 मोठे कांदे आहेत. ते आपल्याला कांदा लागतो ना लाल कांदा करून घ्यायचा कुरकुरीत कांदा. त्याच्यासाठी मी असा चिरलाय. म्हणजे हा लाल कांदा वरतून टाकण्यासाठी आहे का? वरतून टाकण्यासाठी. हा वरतून टाकण्यासाठी कांदा फ्राय होतोय. आता आपण आहे ना त्याच्यामध्ये सर्व साहित्य टाकल्यावर आता हे आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. हे आपण सुरुवातीलाच हे करण्याच्या अगोदर केलं असेल तरी केलं तरी चालेल. तेवढं ते मॅरिनेट होईल. अजून खूप वेळ आहे. कांदा फ्राय करायचा आहे, टोमॅटो फ्राय करायचे आहे. आपला कांदा तळून घ्यायचा आहे. आता याच्यामध्येच आपली बटाटी पण टाकायची आहे. ह्यातच मॅरिनेट होतील ना तेवढी. चला मग खायला पण घ्यायच्यात आता. आता काय मीठ टाकलं की झालं. शिजवलं नाही तरी चालेल. कोलंबी हे आहे ना पण कोलंबी पण कच्चे मासे खातात नाही का बाहेर गावी खातात. हे आता झालंय बघ. बटाटी टाकल्याबरोबर खुशबू आली बघ. ती पण गरम होती ना. ही काहीतरी वेगळी बिर्याणी वाटते. ही वेगळीच आहे आपली बिर्याणी. ही आता आपण झाकून ठेवूया. जरा चांगलं झाकून मारूया. झाकून ठेवते. आता इथे कांदा चांगला गोल्डन करून घ्यायचा आहे. फुल गॅसवर कांदा भाजून घ्यायचा. पटकन तळून घ्यायचा. आणि हा कांदा ना तळायला तेल लागतो म्हणून पहिलाच आपण कांदा तळून घ्यायचा. आता बटाटी आपली तळून घेतली ना फ्राय करून तसा कांदा पण त्याच्यामध्ये तळून घ्यायचा. कांदा बघा आपला मस्त लाल झालाय. आता तो काढते. आता हे बघ खडे मसाले घेतले. काली मिरी घेतले अर्धा चमचा. 1 चक्री फूल आहे. 4-5 लवंग आहे. ते जावेत्रीचं फूल आहे. 3 वेलची आहे. हे दालचिनीचा तुकडा एक घेतला. ही काली वेलची आहे. तमालपत्र. हे तमालपत्र ते तेजपत्ता बोलली. आणि हे जिरा घेतलाय अर्धा चमचा. आता मी काय करते माहितीये अर्धा मसाला आहे ना पाण्यामध्ये टाकते भात शिजायला. अर्धा याच्यात टाकायचं. अर्धा याच्यात टाकते अर्धा त्याच्यात टाकते. आपल्या राईसला पण एक चांगला गरम मसाल्याचा सुगंध येईल. अर्धा त्याच्यामध्ये जिरा सोडून ना. जिरा सोडून याच्यामध्ये टाकले. तर पाण्यामध्ये 1 चमचा तेल टाकते. थोडा मीठ टाकते. थोडा मीठ टाकला अर्धा चमचा. आता इथे गरम मसाला आपला मस्त फ्राय झालाय. एकदम छान फ्राय झालाय. आता याच्यामध्ये मी कांदा टाकते. हे 2 छोटे कांदे आहेत कापून घेतले. इथे कांदा आहे ना तिकडे कांदा आहे ना चांगला लाल होईपर्यंत फ्राय करायचं आहे. झाकण ठेवलेलं आहे. हे पाणी उकळायला झाकण ठेवलंय. गरम होईल ते झाकण हाताने नको पकडू. इथे कांदा पण बघा आपला चांगला फ्राय होतोय. आणि इथे आपलं पाणी पण उकळलं काय बघूया. पाण्याला उकळी यायला लागली. आता मी त्याच्यामध्ये ना भात टाकते. तांदूळ किती कप भात आहे? 3 कप. चांगला 20 मिनिटं 30 मिनिटं भिजवत ठेवलेलं. तांदूळ टाकले ना शिजायला की जरा एकदा असा जरा हात मारायचा. म्हणजे जरा ढवळून घ्यायचा. बघा दिल आली आमची. दिलला वास येतो वाटतं कोलंबीचा. पण ती खात पण नाही. आमची दिल. ते कांदा चांगला फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. टोमॅटो किसलेले आहे. 4 ना. 4 टोमॅटो किसलेले आहे ते टाकते.
कटलं काय सुगंध येते इकडे. दिल दिल हे बघायला आली तू. तुला वाटलं काय आहे. अरे खेळते माझी दिल. काय आहे? लाकडी आहे ती कडीपत्त्याची वाटतं. तुला वाटलं काय पायाखाली. बघा आमची दिल केवढी शानी दिलं. भांडी पण घासून झाली. हा दिलला किचन मध्ये यायचं मम्मी. आधी बोलतात ना दिल झोपून राहते. दिलात बिर्याणी बनवते. हा दिल बिर्याणी बनवायला आली. ह्याची आपल्या ही ग्रेव्ही आपल्याला आहे ना हे कांदा टोमॅटो तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं आहे. पाणी सगळं त्याच्यातलं मरून गेलं पाहिजे. तोपर्यंत तिकडे भात पण शिजतोय. आणि हा आपल्याला भात 80% शिजवायचा आहे ना. हा कधी मध्ये भात ढवळायचा. कारण का हे शेगडी ना जरा कमी पेटते. सर्वांचीच कमी पेटते. ऐकलंच ना कमेंट मध्ये. हो एक गॅस सर्वांचा एक बाजूचा गॅस कमी असतो एक फुल असतो. ते फुलनी कमी कशाला. एकीकडे फास्ट फास्ट जेवण बनवायचं आणि दुसरीकडे मुरायला ठेवायचं. त्याच्यासाठी कसं आहे. आता किचनवर अडचण किती होती. आता आहे का बघ काय किचनवर. मग 4 गॅसवाल्यांचं कसं असतं. 4 गॅसवाले पण कसे मग टोपं उतरून ठेवतात. झालेलं टोपं पण उतरून मग त्या गॅसवर ठेवतात. हे बघ मसाला आपला तेल सोडला. कांदा टोमॅटो आहे का बघ त्याच्यामध्ये. कांदा दिसतोय टोमॅटो आहे का बघ. है ना. आता याच्यामध्ये आपलं मॅरिनेट केलेलं आहे ना मसाला ग्रेव्ही सर्व कोलंबी ती आता त्याच्यामध्ये टाकायची. त्याला किती चांगला सुगंध आला ना आता. हा हे आपलं चांगलं ढवळून घ्यायचं. इथे भाताला उकळी येते. बारीक गॅस आहे ना. मोठा गॅसवर एवढा शिजला असता भात. तो काय आरामात होते. त्याचं काही टेन्शन नाही आहे. आता हे ढवळते. आता हे किती वेळ आपल्याला ढवळत राहायचं. किती वेळ ना आपलं ढवळायचं आणि जरा झाकण मारायचं. कोळंबी शिजायला पाहिजे. बाकी काय बटाटी काय आपली फ्राय झालेली आहे. ग्रेव्ही शिजली पाहिजे. मिक्स करून घेतले ढवळून घेतले चांगलं. आता त्याच्यावरती आहे ना झाकण ठेवते. 5 मिनिटासाठी झाकण ठेवते मी. आणि फुल गॅस आहे. 5 मिनिटं का. हा 5 मिनिटासाठी टायमर लावलेला आहे. हा तिथे आपला भात पण उकळतो. तिथे मी 5 मिनिटं सांगितली. 3 मिनिटांनी मी ढवळलाय आणि आता गॅस बारीक करते 2 मिनिटासाठी. तोपर्यंत इथे आपण आहे ना आपला भात शिजलेला आहे. आपण चाळणीवर काढूया भात. म्हणजे त्याचे 5 मिनिटं नाही झालेत अजून. नाही 2 मिनिटं आहे. ते मी बारीक गॅस केलाय. आता आपली 2 मिनिटं पण झाली. आणि बघा कलर किती छान सुटलाय. बारीक गॅस करून ठेवलाय. सर्वीकडून वाफा येतात. याला ताटलीला थोडासा लागलाय. जास्त नाही लागला. आता आपण चांगलं ढवळून घेऊया. ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पण आधी नाही टाकणार. हे पाणी पूर्ण आटायला हवंय. हे पाणी जेव्हा पूर्ण आटेल ना तेव्हा ती आपली ग्रेव्ही वाटलेली माहिती आहे ना टाकलेली त्याला पण तेल सुटेल. ती ग्रेव्ही पहिली शिजायला हवी आहे. आता परत झाकण ठेवते मीडियम गॅसवर बारीक गॅसवर. आपली 5 मिनिटं झाली आहे. आता आपली पहिली ढवळून बघूया. कोलंबी आता सुगंध आला त्याला ढवळला. सुगंध आता आपली ग्रेव्ही चांगली शिजली. तेल सुटला ना म्हणजे ग्रेव्ही आपली चांगली सुटली. आता मी काय करते याच्यात मीठ टाकते आणि आपल्याला परत बारीक गॅसवर ठेवायचं आहे. पण 1 ग्लास पाणी ओतून. आता चवीपुरतं मीठ टाकायचं. भारी सुगंध येतो इकडे आता. हा ना. आता 1 ग्लास पाणी टाकते बघ. कारण आपली ग्रेव्ही लागली पाहिजे ना बिर्याणीला. आता परत आहे ना झाकण मारते मीडियम गॅस करून. कोणाला. याला झाकण मारते. याला कढईला झाकण मारते. परत बोलली ना मी झाकण मारते. त्याच्यावर आता मी झाकण ठेवते. किती वेळ. 5 मिनिटासाठी बारीक गॅसवर. आता जरासा फुल केलाय 2 सेकंद. म्हणजे पाणी टाकलंय ना. झाले 2 सेकंड झाले. आता मी मीडियम गॅस करते. आता त्याला थोडं तेल सुटेपर्यंत आपल्याला ते शिजवायचं आणि मीठ पण लागलं पाहिजे ना. परत 5 मिनिटं. हा आता हेच 5 मिनिटं. भात मी वाटक्यात काढून घेते. भरपूर भात आहे ना.
त्यांना प्रश्न पडेल आता एवढा भात. आमच्याकडे पाहुणे येणार आहेत. रक्षाबंधन नाही केला ना लॉकडाऊन मध्ये, म्हणून आता माझा भाऊ येणार आहे घरी, त्याला स्पेशल बोलवलंय, तेव्हा बिर्याणी बनवली. 4, 3, 2, 1 5 मिनिटं झालेली आहेत. झाली बरोबर 5 मिनिटं. हे बघ तिकडे बघ, मीडियम ठेवला ना की झाकण्याला पण जास्त लागत नाही, उडत नाही. आपली मस्त झाली आहे ग्रेव्ही. सुगंध येतोय. टोप रेडी. अशी ग्रेव्ही पाहिजेच असते का माहितीये का, मग भात सुका सुका नाही खायला वाटत, म्हणजे ओला ओला भात खायला आवडतो माणसाला. हा टोप केवढा मोठा आहे बघा, असा कोणकोणत्या अँगलने टोप. मी त्या टोपामध्ये थर लावणार आहे. बघा केवढा मोठा आहे. मम्मी बघा पूर्ण लपली पाटी. नाही तर तू कोणकोणत्या अँगलने ना टोप छोटे वाटतात मम्मी ते. असे आमचे 4 टोप आहेत, असे वर उपडी घातलेले ते बघा. एक नाही ते 4. घरामध्ये समजा आपण काय पूजा वगैरे सत्यनारायणची पूजा घातली तर घरातले घरात जेवण बनवायचं असेल तर असे टोप पाहिजेच असतात ना, म्हणून मी 4 घेऊन ठेवलेले आहे फंक्शन साठी. आता ते सर्व आम्ही गावी नेणार आहे आणि बनवणार आहे. त्यांना पण बोलवणार आहे ना गावी. आता आपली मी ते गॅस बंद करते, कारण मला एवढी ग्रेव्ही पाहिजे. भात कसा असा खाल्ला पाहिजे, असा असा नाही खाल्ला पाहिजे, असा नाही तर असा असे पण खातात सुका भात असल्यावर. हे कसं खायचंय, असं खायचं आहे, असं असं हात घेऊन. चल गॅस बंद करू. कर गॅस बंद. आता आपल्याला याच्यामध्ये थर लावायचा आहे. आता मी या टोपामध्ये ग्रेव्ही टाकते. 2च थर लावणार आहे, म्हणजे एक खाली आणि एक वर. हा सेकंड लेअर भात. सेकंड लेअर म्हणजे आता तो सेकंड म्हणजे तो मी जास्तच भात लावणार आहे खाली. का माहितीये, आता ती सर्व ग्रेव्ही आहे ना त्याच्यावरती टाकणार आहे, आणि वरती आहे ना थोडा भात ठेवायचा आहे, म्हणजे ती ग्रेव्ही पातळ आहे ना आपली. समजलं. कांदा, अर्धा कांदा त्याच्यावरती टाकायला, कोथिंबीर, पुदिना, तर त्याच्यावरती ही सर्व ग्रेव्ही, सर्व ग्रेव्ही त्याच्यावरती टाकणार आहे. सर्व टाकायची, ती कशी व्यवस्थित टाकायची, सगळीकडे लागणार अशी स्प्रेड करून. इथे तवा ठेवलाय, फुल गॅसवर तापायला ठेवलाय. आता मी लेअर लावली आहे कोलंबीची. आता त्याच्यावर हा भात लावते. कोलंबी बिर्याणी. बरोबर भात झाला ना, म्हणजे भात कमी पण नाही आणि जास्त पण नाही. एवढा टोप झाला बघ ना. किती माणसं जेवतील मेजत? जेवतील 6-7 माणसं जेवतील. 6 माणसं माझ्यासारखी पोटभर जेवतील ना. आरामात जेवतील. आता त्याच्यावरती कांदा, कोथिंबीर, पुदिना. आता त्याच्यावरती ताट मारायचा मोठा आणि आपल्या तव्यावर ठेवायचा आहे. आता त्याच्यावरती आपल्याला 2 चमचे घी टाकायचं आहे. साजूक तूप. 2 काय मम्मी, आज तू 3 टाक. आज 3 टाकू. आज खुश आहे मी. आज खुश आहे. मोगॅम्बो खुश आहे आज. 3 का 4 टाकते. बस आता त्याच्यानंतर नको टाकू. नको बस. 4 चमचे बस. घी पण आपला संपायला आलाय. आता याच्यावरती झाकण मारा, असा मारा. आता झाकण ठेवते आणि टोप आधी पहिलाच गरम झालाय आणि आता आपल्या तव्यावर ठेवूया. ह्याला किती वेळ असं? आता फुल गॅस आहे, तवा पण तापलाय, थोडासा बारीक करून ठेवायचा. बघूया आपण आधी पहिलं 10 मिनिटं ठेवून. ठीक आहे, मी टायमर लावतो. वाफ लागली पाहिजे. मी वरती ताटात पाणी ओतते, म्हणजे वरचं पाणी तापलं ना की समजायचं की पुऱ्या टोपभर वाफ लागली आहे. समजलं? असं बघितलं तर थंड पाणी आहे. हे पाणी वरचं तापलं ना की पूर्ण भाताला वाफ लागली आहे असं माहिती पडतो.
तू काय बघायला आली? बिर्याणी बघायला आली? ओके माझी बाबूती म्हणून ते बसलात काय बाहेर? बिर्याणी झाली आहे ना, टेस्ट करून दाखवा अशी म्हणते ती. बघा एक्झॉस्ट बंद कर मम्मी. टेस्ट करून दाखवा म्हणते. आम्ही गरम आहे म्हणून गॅस बंद करून गेला पप्पू. बघा आमची दिल गरम बघा आहे ना. टोपा एवढी बघा. पण ती आज किचनवर आली. पहिल्यांदाच किचनवर आली. पहिली यायची ती छोटी होती तेव्हा नळाखाली नळ चालू करून हात मारत राहायची पाण्यावर. मस्क्युलर दिल आमची. चल बाबू ये खाली चल खाली मी काढते चल. आपण 10-12 मिनिटं मुरायला ठेवली तव्यावर. आता चांगली मस्त झाली बघा. वा वा मस्त झाली. हे पाणी ओतून टाकते. बिर्याणी उपसायची मजा आणि बघायची मजा वेगळीच असते. आता खरी मजा उपसताना. बापरे जड झालाय तो. किती वजन आहे मम्मी? भरपूर आहे. हा किती किलोचा असेल जरा तुम्ही कमेंट मध्ये सांगा. हा किती किलोचा असेल? कारण आम्हाला पण माहित नाही एक्झॅक्ट किती किलो येते. मी खाली 3 कप तांदूळ घेतले होते. त्या हिशोबाने तुम्ही सांगा. कितीची होती? कोलंबी 100 रुपयाची होती. भरपूर आली होती 100 रुपयाची. हा ओळखीचे आहेत ना. आता काढू का? बघ चला उपसा. काढून घे पहिला. तिथे बघा आपली कोलंबी बिर्याणी रेडी आहे. चला माझ्यासोबत कोण कोण येते जेवायला? या लवकर जेवायला. इथे आमची बिर्याणीची प्लेट आणि आमच्या दिलसाठी बघूया. दिल कोलंबी खा. चिच्ची खा. चिच्ची खा. नंतर खायला ती. बघा ही आपली बिर्याणी. भात नाही खाणार मम्मी ती. भूक खाल्ली ये तो बहुत अच्छी बात है. भात मी खाणार आणि कोलंबी ती खाणार. दिल कोलंबी हे बघ चिची ठेवली इकडे. आता ये तुला शोधून देतो. इकडे ये. एक खाल्ली तिने. एक खाल्ली दिलेली बघा. आता ती थोड्या वेळाने खाईल ती. तू घे बरे. तर आता आपण टेस्ट करूया ही कोलंबी बिर्याणी. आता इथे बघा आपली रेसिपी एकदम रेडी. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. भात पण फक्त असंच खाल्ला ना तर माणूस ओळखणार की कोलंबीचीच आहे बिर्याणी किंवा कोलंबीचाच भात आहे. चव एकदम छान झाली. एकदम भारी झाली. अशाच पद्धतीने बनवा काहीतरी नवीन रेसिपी. एकदम चवीला एकदम भारी लागते. पण जेव्हा ती कोलंबी येते ना, हा समजा तुम्हाला आवडत नसेल ना तर त्याचा डोका आहे ना जे आम्ही नाही काढलाय ते सुद्धा तुम्ही काढून टाकू शकता. टाकायची गरज नाही. ते नुसतं चावून खायचं भातावर. आता तुम्हाला दाखवते म्हणून मी चमच्याने खातो. नाही तर मी असं घेणार हाताने खाणार. मिक्स करून एकदम खाणार. डोकं पण काढायची गरज नाही. कोलंबी अशीच पण साली सकट बनवतात. गावी कशी पूर्ण सालीसकट खायचे. नदीतली असते ना ती ताजी. चौथले भारी झाली पण याची. हा तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. एकदम भारी झाली. काय बोलू? तर तू बिर्याणी खा पहिली. खाल्ली नाही. अरे हा माझा कझिन मामाचा मुलगा. खूप चांगला लागते. खूप चांगला आले. तुझे पप्पा कुठे आहेत? बिर्याणी कशी झाली सिद्धू? खरंच खूप चांगली आली आहे. आणि पहिल्यांदा अशी बिर्याणी खातोय. काय खोटं बोलतो? नाही पहिल्यांदाच खातोय बिर्याणी. खरंच खूप चांगली आली. आणि अशी म्हणजे एक कोलंबीची बिर्याणी पहिल्यांदाच खायची. फर्स्ट टाइम मी खातो. फर्स्ट टाइम